नमस्कार, मी जयश्रीनी, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत. तर आज आपण बनवणार अगदी मजेदार आणि मसालेदार मसाला भेंडी, आणि सगळ्यांना आवडेल अशी. करून बघा ह्या पद्धतीने. तर इथे मी 250 ग्रॅम भेंडी घेतली आहे, आणि भेंडीचं मागचं आणि पुढचं टोक काढून घेतलेलं आहे, आणि मधून मी चीर मारून घेतलेलं आहे. आणि भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहेत. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलं आहे, आणि आता आपण याच्यात सगळी भेंडी टाकून घेणार. आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवलेली आहे, आणि 1 ते 2 मिनटं लागतील भेंडी फ्राय व्हायला. तर भेंडी छान मंदाचेवर फ्राय करून घेणार. तर भेंड्यांना व्यवस्थित मी तेलात मिक्स करून घेते, म्हणजे सगळी करून भेंडी आपली छान फ्राय होतील. आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवलेली आहे. तर इथं गॅसची फ्लेम जर मोठा ठेवला तर बाहेरून जळतात आणि आतून कच्चेच राहतात, आणि भेंडी काळीसुद्धा पडतात. तर इथं 1 ते 2 मिनटं झालेली आहेत, आणि भेंडी छान फ्राय झालेली आहे. आता आपण सगळी भेंडी काढून घेणार. तर इथं मी सगळी भेंडी काढून घेतलेली आहे. तर इथं 4 ते 5 मिऱ्या, दालचिनी आणि तेजपत्ता, 1 चमचा जिरे तेलात टाकून घेणार, आणि छान परतून घेणार तेलात. आता इथं मी 1 मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता, आणि तेलात छान आता कांद्याला परतून घेणार आपण. एक तर 2 मिनटं लागतील कांदे भाजायला, आणि छान गुलाबी कलर येऊस तोपर्यंत आपल्याला कांद्यांना परतून घ्यायचं आहे. कांदे छान परतले गेलेले आहे. आता आपण याच्यात 1 चमचा अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे. तर मी इथं 10 ते 12 लसूण आणि 1 इंच अद्रक आणि 2 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतल्या होत्या. अद्रक लसूण मिरची छान तेलात परतले गेली. आता आपण इथं पावडर मसाला टाकून घेणार. तर हळद, धना पावडर, गरम मसाला आणि चटणी. तर इथं मी 1 चमचा चटणी, 1 चमचा धना पावडर, 1/2 चमचा गरम मसाला आणि 1/2 चमचा हळद घेतली होती, आणि छान तेलात परतून घेणार. तर इथं मी 1 चमचा बेसन पीठ टाकून घेणार, आणि ते सुद्धा तेलात छान परतून घेणार, म्हणजे बेसनचा आपला कच्चेपणा निघून जातो. तर इथं मी 1 मिडियम साईजचा टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतला होता, आणि ते पण आता आपण तेलात छान परतून घेणार. आता आपण इथं चिमूटभर मीठ टाकून घेणार. तर मिठाने छान तेलात छान परतले जातात. टोमॅटोचं जे पाणी असतं ते लवकर जळतं, आणि छान मसाले परतले जातात. तर मी इथं 2 मिनटं लागले मसाले परतायला, आणि छान परतले गेले. आता आपण पाणी टाकून घेणार. तर इथं मी 1/2 ग्लास पाणी टाकून घेते. इथं पाणी टाकून झालेलं आहे. आता आपण एकदा छान मिक्स करून घेणार, आणि 1/2 मिनिटाची वाफ काढून घेणार. तर इथे 1/2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेणार आणि मीठ टाकून घेणार. परत एकदा छान मिक्स करून घेणार. तर इथे मी 2 चमचे दही टाकून घेणार. दहीला सुद्धा छान मिक्स करून घेणार. दही टाकून झाल्यावर पटकन मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दही फाटत नाही. तर इथं 1/2 मिनिटं लागलेले आहे मला, आणि छान परतलं गेलं आहे. आता आपण 1/2 मिनिटाची वाफ काढून घेणार. तर इथं 1/2 मिनिटं झालेली आहेत, आणि छान परतलं गेलेलं आहे मस्त. आता आपण याच्यात भेंडी टाकून घेणार, आणि अगदी हळूहळू मस्त चाळून घ्यायचं आहे. भेंडी छान मसाल्यात मिक्स करून घेणार. तर भेंड्यांना आपण चिरून घेतलं होतं, त्याच्यामुळे मस्त आतपर्यंत मसाले जातील आणि छान
मसालेदार भेंडी तयार होतील। तर इथं मी 2 मिनिटाची वाफ काढून घेणार आहे आणि 2 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त भेंडी छान मसाल्यात मिक्स झालेली आहे। आता आपण भेंडीची भाजी झाली तयार आणि आता आपण गॅस बंद करून घेणार आणि मस्तच झालेली मसालेदार भेंडी तयार। तर दिसायला इतकी सुंदर, खायला अगदी मस्त मसालेदार, तर करून बघा, नक्की सगळ्यांना आवडेल। तर कशी वाटली रेसिपी, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।